आजच्या पाठात मुले गोष्टीचे कथानक ओळखायला शिकतात. ही समज मुले गोष्ट आणि कथानक तयार करण्यासाठी करतात. या प्रक्रियेत मराठी भाषेसोबत हिंदी इंग्रजी भाषेचा वापर करतात. तुम्हाला गोष्ट कोण सांगतं? हां मनस्वी. आजी आणि आई सांगते मला गोष्ट. पण तुम्हाला कोणत्या प्रकारची गोष्ट ऐकायला आवडते? भूतांच्या गोष्ट आई. देवाची स्टोरी. देवाची स्टोरी ऐकायला आवडते. हां, रानाची गोष्ट. तर आज आपल्याला एक गोष्ट मी सांगणार आहे, ती तुम्हाला ऐकायची आहे. ओके. एक आहे ना, रामपूर नावाचं गाव असतं. त्या गावामध्ये खूप सारे माणसं एकत्र आनंदाने राहत असतात. कोंबडा आणि एक असतो कुत्रा. मग हे दोघं, हा कुत्रा आणि हा कोंबडा, हे काय असतात? जिवलग मित्र असतात. मग ते एक दिवस विचार करतात की आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. हां, पण कोंबडा म्हणतो कुठे फिरायला जायचं? मग कुत्रा म्हणतो आपण जंगलामध्ये जाऊया, बघूया तिकडे काय काय आहे ते. मग कोंबडा झोपलाच नाही आणि कुत्रा होता तो काय कुठे गेला? झाडाच्या डोलीमध्ये जाऊन ला मस्त झोपला. कोल्हा काय म्हणाला कोंबड्याला, कोंबडे दादा तुमचा आवाज किती मस्त आहे. मग कोल्हे दादा आहे ना आपला, तो काय म्हणाला कोंबड्याला, पण आहे ना तुमचं हे छान छान सुंदर दिसते ना, रूप छान दिसते ना, ते मला दिसत नाहीये. तर कोंबडे दादा काय म्हणाला, बापरे, मला तर असं काहीतरी वाटतंय, नक्कीच काहीतरी हा कोल्हा नक्की काहीतरी याच्या मनामध्ये काहीतरी शिस्त आहे, उसके मन में कुछ तो है. कुत्रा बाहेर आला आणि तो काय करतोय, कोल्हे दादाच्या मागे लागला आणि कोल्हे दादा पुढे कुत्रा मागे, कोल्हे दादा पुढे कुत्रा मागे, असं करता करता कोल्हा खूप घाबरला आणि खूप दूर पळून गेला. आता आपल्याला काय करायचं आहे? गोष्टीचा डोंगर चढायचा आहे. हां, मग आपली जी गोष्ट होती ना, त्या गोष्टीमध्ये कोण कोण होतं बरं? कुत्रा. ओके, अजून मनस्वी. कोंबडा. अजून कोण होतं? एक राहिलं. हां, कोल्हा. मग आपले जे पात्र होते ना, कुत्रा कोंबडा कोल्हा, त्याच्यापैकी कुत्रा कसा दिसत होता? पहिले कसं वाटत होते कोल्हे भाऊ? बहुत दिन से खाना जो खाया नहीं रहता ना, वैसे कोंबडी दिखता. म्हणजे काय होता? तो भुकेला होता. मग जेव्हा आपण गोष्टीचा डोंगर चढायला सुरुवात करणार तेव्हा इथे स्टार्टिंग म्हणजे सुरुवात. मग सुरुवातीला काय झालेलं कोणाला आठवतंय का? कोंबडा सांगते कुत्राला की आम्ही जातो जंगलात आणि खूप मस्ती करते. आपल्या गोष्टीमध्ये पुढे म्हणजे अडचण काय आली? काय प्रॉब्लेम आला? हां आशिष. तिथे ना कोल्हा आला. हां, कोल्हा आला. मग कोल्ह्याने काय केलं? काय ना, कोंबड्याला विचारला तुमचा आवाज आहे ना खूप सुंदर आहे, तुम्हाला तुमचा चेहरा आहे ना खूप छान आहे, पण मला दिसत नाही, खालती या तुम्ही. मग तुम्हाला काय वाटतं त्याने का विचारलं असं? मुर्गे को खाना था, इसलिए उसने ऐसा बोला. मग आपलं हे काय झालं आता? अडचण. काही अडचण म्हणजे कोल्ह्याने डाव ओळखला. आता आपल्याला इथे अडचण आली की नाही, मग त्या अडचणीवर आता कशी मात केली? म्हणजे कोंबड़े बोला कि है ना, मेरे जो नीचे एक गड्ढा है ना, उसके नीचे ना मेरा फ्रेंड है, वो भी मेरे जैसा अच्छा दिखता है, तो उसको आप उठाओ. म्हणजे हे काय झालं आपलं? आपल्या प्रॉब्लेमचं काय केलं त्यांनी? सॉल्व्ह केलं की नाही प्रॉब्लेम? मग आता नंतर काय आलं? हे शेवट. म्हणजे आता स्टोरी आपली एंड व्हायला आली, संपायला आली. मग शेवट काय झालं आपल्या स्टोरीचा? वो कुत्ते ने ना फॉक्स को डरा के भगा दिया. हां, मग त्याच्या पुढे काय झालं? मग काय झालं? वो दोनों साथ में घर पे चले गए. परतले. या कृतीत मुले गोष्टीच्या कथानकाचा अभ्यास करण्यासाठी तिला विविध भागांमध्ये विभाजतात. नंतर गोष्टीची स्थळ, पात्राची स्थिती मुले ओळखतात. त्यानंतर गोष्ट कशी तयार होते, गोष्टीतील परमोच्च घटना आणि घटनेनंतर बदलणारे वातावरण याकडे मुले लक्ष देतात. यामुळे
गोष्ट कशी तयार होते हे त्यांना समजण्यास मदत होते. मग तसंच हा गोष्टीचा डोंगर आहे. इथे आहे पात्र, स्थळ, स्थिती, इथे सुरुवात, ओके. आणि मग इथे अडचणी मीन्स प्रॉब्लेम काय आले आपल्याला, त्याच्यानंतर इथे आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे केले आणि इथे गोष्टीचा एंड कसा झाला. ओके, तुमची गोष्ट हे करून तुम्हाला याच्यामध्ये ते लिहायचं आहे. ओके. बाल गणेश आणि दोनों आसमानामध्ये गेले. दोन्ही परत घरी गेले ना, मग आसमान में कैसे चले. केले. अभी यहाँ पे प्रॉब्लम सॉल्व हो रही है आपकी. हाँ, वो जो लड़का रहता है वो सब पब्लिक को चिल्लाने को क्या बोलता है? ओरडणे. व वाचवला. वाचवला वेगळा शब्द आहे. व ला. हां, पूर्णविराम. हां,